राष्ट्रवादी काँग्रेस सरकार स्थापन होऊन 100 दिवस झालेले आहे. मागच्या सरकारने शेतकऱ्याच्या कर्जमुक्तीसाठी त्याला कर्जमुक्त करण्यासाठी अनेक आश्वासनं दिली, परंतु ते कुठलंही आश्वासन ते पूर्ण करू शकले नाही. परंतु या सरकारने त्याच्यामध्ये पवार साहेबांचं मुख्य मार्गदर्शन असतं, या सरकारने कर्जमुक्तीच्या संदर्भामध्ये निर्णय घेऊन अनेक लोकांना कर्जमुक्त केलेले आहेत, त्याच्या याद्याही डिक्लेअर केलेल्या आहेत. बाकी काही लोकांच्या याद्या डिक्लेअर होऊन त्यांनाही कर्जमुक्त लवकरात लवकर करण्यात येईल असा आम्हाला महाराष्ट्र जनतेला विश्वास आहे. निश्चितपणाने हे सरकार सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन उद्धवजीच्या नेतृत्वाखाली उत्तम प्रकारचं काम करता येईल. भविष्यात देखील 5 वर्ष हे सरकार काम करेल आणि शेतकरी हा कर्जमुक्त होईल असा विश्वास आम्हाला या सरकारच्या मार्फत. मुस्लिम देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे साहेबांना सांगितलं काही ऐकून घ्या. उद्धव ठाकरे साहेबांनी देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं का उद्धव ठाकरे साहेबांना कोण काय बोलतंय आणि या सरकारच्या विरोधामध्ये कोण काय रान उठवतंय, कारण जे आरक्षण आहे ते टिकलं सुद्धा पाहिजे. त्याच्यामुळे हे तिन्ही पक्ष एकत्रित येऊन त्याच्यावर योग्यचा निर्णय घेते. तिन्ही पक्षामध्ये मुस्लिम समाजाचे तिन्ही पक्षामध्ये मुस्लिम ते काय म्हणतात त्याच्यावर आमचा कुठलाही विश्वास नाही. उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की मुस्लिम आरक्षणाच्या बाबतीत तिन्ही पक्षाचं या एकत्र निर्णय होईल आणि तो निर्णय आम्ही जनतेला करू.